रताळी बहुतेक सगळ्याच ऋतूमध्ये बाजारात आपल्याला मिळतात. त्याच्यामुळे रताळ्याचे वेगवेगळे पदार्थ आपण एरवी बनवतच असतो. पण हेल्दी आणि पौष्टिक अशी गुलाबजाम रताळ्याचे कसे बनवल्या जातात आणि तेही अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून, ते आज मी दाखवणार आहे. नमस्कार मित्रांनो, क्राफ्ट अँड किचनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. रताळी ही दोन प्रकारची मिळतात, एक लाल आणि एक थोडीशी पांढरट अशी असतात. तर ते मातीचा फरक असल्यामुळे त्याचे रंग तसे होतात. पण आज आपण इथे पांढरी रताळी घेतलेली आहे. तुम्हाला लाल मिळाली तर लाल इथे घेऊ शकता. तर ती लाल रताळी किंवा पांढरी रताळी जी आपण घेतो आहे ती आपल्याला उकडून घ्यायची आणि स्मॅश करून घ्यायची. साधारण ती 200 ग्रॅम होतात. तेवढ्याच प्रमाणात आपल्याला इथे खवा किंवा मावा घ्यायचा आहे. नंतर अरारूट पावडर घ्यायची, 1 ते 2 टेबलस्पून लागणार आहे फक्त. जर अरारूट पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साबुदाणा बारीक मिक्सरमध्ये वाटून त्याची पूडसुद्धा ती वापरू शकता. फक्त आपल्याला बाइंडिंगसाठी ते लागणार आहे, त्याच्यामुळे अरारूट किंवा दोन्हीपैकी कुठलेही घेऊ शकता. अर्धा टेबलस्पून आपल्याला लागेल खायचा सोडा, वेलची, केशर ऑप्शनल आहे, ते तुम्हाला हवा असल्यास तुम्ही घेऊ शकता. आणि इथे 500 ग्रॅम जवळपास मी साखर घेतलेली आहे. आणि याला तळण्यासाठी तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता, पण तुपामुळे याला चव खूप चांगली येते. आणि गुलाबजाम, कुठल्याही प्रकारचे गुलाबजाम तळण्यासाठी खूप कमी तूप लागतं, त्याच्यामुळे तुपाचा वापर केला तरीही तुम्ही चालेल. इथे एका भांड्यामध्ये आपल्याला स्मॅश केलेले रताळी घ्यायची आणि किसून घेतलेला मावा घ्यायचा आहे. मावा किसून घेतला जेणेकरून त्याच्यामध्ये कुठल्या गाठी राहणार नाहीत आणि स्मूथ टेक्स्चर येईल. इथे जवळपास 1 ते 1.5 टेबलस्पून मी अरारूट पावडर घेतलेली. अर्धा टीस्पून आपल्याला फक्त बेकिंग सोडा घ्यायचा आहे आणि 1 टीस्पून किंवा 1 टेबलस्पून आपण अर्धा टेबलस्पून आपण म्हणू त्याच्यात तूप घालायचं आहे. अगदी कमी तूप घालायचे, नाही घातलं तरी चालेल. चांगला घट्ट गोळा मळायचा आणि त्याला अर्धा तास आपण आता हे भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत पाक बनवून घेऊया. पाकासाठी जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये साखर आणि साखर बुडेल इतपत पाणी. सुरुवातीला आपण मंद आचेवर याला साखर विरघळू द्यायची आणि साखर विरघळत असेपर्यंत आपण याचे चांगले गोळे बनवून घेऊया. तोवर आपली साखरही तिकडे विरघळेल आणि दोन्ही कामं आपली पटापट होतील. तर आपल्याला आवडतील त्या आकारात तुम्ही गुलाबजाम बनवू शकता. इथे घरचे सगळेच मदत करत आहेत गुलाबजाम बनवण्यासाठी. तुम्ही बघा, इथे पाकही आपला बऱ्यापैकी झालेला आहे, एक तार येतो आहे. फार आपल्याला घट्ट पाक नको आहे. नेहमी आपण गुलाबजामसाठी जसा बनवतो त्याच पद्धतीचा पाक आपल्याला इथे बनवायचा आहे. आता याच्यामध्ये आपण केशर आणि वेलची पूड दोन्ही टाकणार आहोत. वेलची पूड आधी टाकली तर त्याचा सुगंध निघून जातो, त्याच्यामुळे सर्वात शेवटी आपण वेलची पूड टाकत असतो. आणि केशर फक्त ऑप्शनल आहे, पण त्याने रंग खूप सुंदर येतो. असेल तर तुम्ही नक्की वापरा. आता आपण इथे एका कढईमध्ये तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये मी हे तळते. थोडंसं आपण बघितलं की चांगलं तूप तापलेलं आहे की नाही. मंद आचेवर आपल्याला हे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. गोल्डन ब्राऊन रंग आल्याच्या नंतर जेव्हा आपण पाकात टाकतो त्याच्यानंतर त्याचा रंग हलका होतो, त्याच्यामुळे कढईत अगदी मंद आचेवरच असताना आपल्याला हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. चांगले आतपर्यंत चांगले झाले पाहिजे असे आपल्याला तळून घ्यायचे. रताळी खरंच खूप पौष्टिक असतात शरीरासाठी आणि ती खाण्यात आली पाहिजे. यानं त्या कारणाने आपण वेगवेगळे पदार्थ त्याचे बनवतच असतो. तर हाही पदार्थ तुम्ही नक्की करून बघा. उपवासाला सुद्धा हा चालतो. फक्त उपवासाचा उल्लेख मी याच्यामध्ये केला नाही, कारण एरवीही तुम्ही पाहुण्यांसाठी सुद्धा हे बनवू शकता. उपवासाला तर हे चालतातच, म्हणजे महाशिवरात्र असो किंवा आता आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी, कधीही तुम्ही हे बनवू शकता आणि सर्व करू शकता. आता हे पाकात टाकल्याच्यानंतर आपल्याला 2-3 तास चांगलं याला मुरू द्यायचं आहे. चांगलं त्याला पाक सोक होईपर्यंत ठेवायचे आणि नंतर आपण हे सर्व करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, त्याच्यामुळे माझ्या चॅनलचे सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी येतील. कारण माझ्या चॅनलच्या नावावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की इथे फक्त कुकिंग नाही तर आर्ट, क्राफ्ट, विणकाम
भरतकाम, रांगोळी सगळंच आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा क्राफ्ट अँड किचन. थँक्यू.